देवा, आपण सांगितल्याप्रमाणे सर्व गवळीला आम्ही यमुनेच्या घाटामध्ये थांबवून ठेवले. तुम्ही प्रत्यक्ष जाऊन त्या गवळीचा समाचार घ्या. येतो देवा. राधे, मूर्ती तर गोजीरवाणी दिसते. यांना कोणती ओळख पाहू? आपण कोण? श्रीकृष्ण भगवान असे म्हणतात. श्रीकृष्ण भगवान असे नसतात. मग राधे कसे असतात? पायी पद्मा, बेंबीरा, मस्तिकेतरा आणि कठीण हात ठेवून विठ्ठल विठ्ठल करत असतात. हे राधे, तुझं म्हणणं बरोबर आहे. सर्व अंकार मी कोकणात ठेवून आलोय. मग सांगा तर आपली जन्मकुमा. ऐक. राधे तू रूप पाहून घे अवतार हे माझे तुलगे. राधे तू रूप पाहून घे अवतार हे माझे तुलगे. राधा तू लीला जमून घे. राधा तू लीला जमून घे. जन्म ही कहाणी जाणून घे. राधे रूप पाहून घे अवतार हे माझे ऐकून घे. राधे तू रूप पाहून घे अवतार हे माझे ऐकून घे. अवतार वेला मज्जा धरुणी शंकासुरावतीला. दुसरा अवतार कुर्म धरुणी शुक्रीवार पाठीबाईला. वरहरूप तिसरा धरुणी भार पृथ्वी दाडे धरिला. गृहासीन चौथा धरुणी भावा दोन्ही प्रकटीला. कहाणी जाणून घे. राधे तू रूप पाहून घे अवतार हे माझे ऐकून घे. राधे तू रूप पाहून घे अवतार हे माझे ऐकून घे. पाचवा अवतार वामधरुणी बळी पाताळाला. अवतार सहावा परशुरामी सहस्रार्जुन वरिला. सातवा अवतार श्रीराम धरुणी रावणात वधिला. आठवा अवतार कृष्ण धरुणी तारिले हो जनाला. जन्म ही कहाणी जाणून घे. राधे तू रूप पाहून घे अवतार हे माझे ऐकून घे. राधे तू रूप
तुरीला समजून घे राधा तू तुरीला समजून घे जन्म ही कहाणी जाणून घे राधे तू रूप पाहून घे अवतार हे माझे ऐकून घे राधे तू रूप पाहून घे अवतार हे माझे ऐकून घे राधे तू रूप पाहून घे अवतार हे माझे ऐकून घे राधे तू रूप पाहून घे अवतार हे माझे ऐकून घे राधे तू रूप पाहून घे अवतार हे